बसायला बोलवलंय. इथे आम्ही आता हॉट एअर बलूनमध्ये बसायला जात आहोत आणि एक बास्केट आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये 6 फॅमिली बसणार आहेत. तर एका बॉक्समध्ये आम्ही बसणार आहोत. जा तू पहिले. पहिले दर्शीला आम्ही जायला सांगितलं आहे, मग हे जाणार आहेत आणि नंतर आई चढणार आहेत. कारण हे चढल्यानंतर ते वरून आईला घेणार आहेत आतमधून जाऊन, कारण त्यांचा गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे. तर थोडीशी उडी मारावी लागते, तुम्ही बघत असाल. आणि आता आई चढणार आहेत शिडीवरून. तर थोडंसं कठीण झालं होतं.